हाय गाईज, नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. मेहंदी लवर्स कसे आहात सगळे? सगळ्यात अगोदर कावेरी मेहंदी या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी एक साधी आणि सोपी मेहंदी डिझाईन घेऊन आलेली आहे. फुल हँड मेहंदी आहे, पण त्यामध्ये मी छोटे छोटे साधे एलिमेंट घेतलेले आहेत. आणि तुम्ही बिगिनर्स असाल, मेहंदी नवीनच शिकत असाल तर ती मेहंदी तुम्ही ट्राय करू शकता. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मेहंदी लवर्स असाल, मेहंदी शिकण्याची इच्छा आहे घर बसल्या, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर चॅनलवरती तुम्ही विजिट केलं नसेल तर चॅनलवरती विजिट करा आणि चॅनलवरती जे व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहू शकता आणि त्याच्या थ्रू पण मेहंदी शिकू शकता. तर मी इथं छोटंसं रोज फ्लावर घेतलेला आहे. एक छोटासा बेल्ट घेऊन, आणि ते छोटे छोटे पेटल्स आहेत आपल्याला फिल करायचे आहेत. मेहंदी डिझाईन्स शिकण्यासाठी बेसिक एलिमेंट शिकण्याची गरज असते. तर हे फ्लावर्स तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही माझे प्रिव्हियस असणारे व्हिडिओ पाहू शकता. त्यामध्ये डिटेल्समध्ये फ्लावर्स ऑफ टाईप्स चे बरेचसे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता आणि वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर शिकू शकता. तर दुसरी गोष्ट अशी की मेहंदी लवर्स जे आहेत त्यांच्यासाठी प्रॅक्टिस करण्यासाठीचे जे सरफेस असतात ते तुम्ही प्रॅक्टिस करण्यासाठी पेपरवरती पण करू शकता, स्वतःच्या हातावरती पण करू शकता, किंवा आपल्या प्लास्टिक कवर असलेले आपले हँड पण तुम्ही बनवून घेऊ शकता. त्याच्यावरती लॅमिनेशन करून असं त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल आणि तुमच्यासाठी एक प्रॅक्टिस सरफेस तुम्हाला माहिती होईल. तर मी इथं हे फ्लावर कंप्लीट करून दुसरावाला एक चेक्स घेणार आहे. ते आता एक साधे चेक्स घ्यायचे आहेत आपल्याला. चेक्स तुम्हाला जर जमत नसतील, शिकायचे असतील, तर त्याचेसुद्धा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. ते तुम्ही चेकआउट करू शकता आणि चेक्स शिकू शकता. एकदम साधे आणि सोपे चेक्स शिकवलेले आहेत मी डिटेल्समध्ये, ते तुम्ही शिकू शकता. आपल्या स्लांटिंग लाईन घेऊन इथं आपल्याला अशा प्रकारे लाईनिंग करायची आहे आणि त्याच्यावरती सेम डिफरंट डायरेक्शनमध्ये स्लांटिंग लाईन घ्यायच्या आहेत क्रॉसमध्ये, आणि अशा प्रकारे बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खरंच मेहंदी लवर्स असाल तर, आणि तुमच्या काही रिक्वायरमेंट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येऊन मला सजेस्ट करू शकता. बेसिकवाले जे आहेत, बेसिक म्हणजे बिगिनर्सपासून ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, मेहंदी शिकण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी आपण एक सिरीज सुरू करूया. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये हाय करा. तुम्हाला टायमिंग आणि शेड्यूल्स वगैरे सगळं डिटेल्स दिले जातील. तर बघा, मी बॉक्समध्ये छोटीसं लीप घेऊन बॉक्स कंप्लीट केलेला आहे. आणि सेकंडवाली लाईन मी इथे घेत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आता इथून ड्रॉप होत आहे. तर व्हिडिओच्या शेवटी मी परत एकदा तुम्हाला विजिट करील. तर तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाय बाय.
हॅलो गाईज, मी थोड्या वेळाने परत व्हिडिओच्या एंडिंगला वापस आलेली आहे. तर ही डिझाईन कशी वाटलेली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. मी स्वतःच्या हातावरच ही मेहंदी डिझाईन ट्राय केलेली आहे. मला तर पर्सनली खूप जास्त आवडलेली आहे. पामवरचे हे सर्कलवाले लिप आणि चेक्स खूप आवडलेले आहेत. तर तुम्हाला अजून कुठल्या प्रकारच्या साध्या आणि सोप्या डिझाईन्स पाहायला आवडतील, शिकायला आवडतील, नवीन छोटे छोटे जे बेसिक एलिमेंट असतात ते शिकायला आवडतील, ते मला कमेंट बॉक्समध्ये येऊन नक्की सांगा. आणि मी आय बटनवरती काही व्हिडिओज देत आहे, च्या लिंक देत आहे, त्या तुम्ही क्लिक करून पाहू शकता. त्या डिझाईनच्या रिलेटेड डिझाईन्स असतील. तर ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, कलर पण किती छान आलेला आहे. कलरचा व्हिडिओ पण इथे मी दाखवत आहे तुम्हाला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये छान छान डिझाईन्ससोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.